बर मागच्या तासाला आपण दिलेलं समीकरण वर्ग समीकरण आहे का हे पाहिलेलं आहे. आज आपण प्रॉब्लेम सेट 2 मधील क्वेश्चन नंबर 3 चालू करतोय. प्रश्न कोण वाचेल? फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनेंट फॉर इच ऑफ द फॉलोइंग इक्वेशन. खालील समीकरणाकरिता डिस्क्रिमिनेंट ची किंमत काढा. आता याच्यातील पहिलं समीकरण कोण सांगते मला? पहिलं समीकरण काय? तुमच्याकडे पुस्तक आहे ना सर्वांकडं? अरे माझा आवाज येतोय का तुम्हाला सर्वांना? सर हो हाँ. 2y² + y = 2 = 0. आता मधी जे वाय आहे त्याचा सहगुणक दिला नाही म्हणजे तो 1 मांडायचा, म्हणजे वायचा सहगुणक काय आला? -1. आता या समीकरणाची कुणाशी तुलना केल्यानंतर तुम्हाला एबीसी च्या किमती मिळतील रे, सांगा बघू. कुणाशी तुलना करू? ax² = ay² लिहितो, bx च्या जागेवर by लिहितो आणि स्थिर पद c = 0. आता या दोन समीकरणाची तुलना केली तर a ची किंमत काय मिळेल सांगा बघू. a म्हणजे y² सहगुणक 2, त्यानंतर b म्हणजे y सहगुणक किती आली? b ची किंमत सांगा. दिसत नाही. दिसत नाही? अरे बाकीच्या विद्यार्थ्यांना दिसते का स्क्रीन? हो सर. हा मग सांगा, सी म्हणजे स्थिर पद किती? 2. 2. आपल्याला विचारलंय फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनेंट. डिस्क्रिमिनेंटला आपण डेल्टा म्हणतो. डेल्टा म्हणजे त्रिकोणासारखं सिम्बॉल असतं. डेल्टा म्हणजे कोणती राशी सांगा मग, बोला. B² - 4ac. बरोबर, b² - 4ac. मग बी ची किंमत -1. मग -1² - 4 * a. a ची किंमत किती? 2. आणि गुणिले सी, सी ची किंमत सुद्धा 2. वजाचा वर्ग + आणि 1 चा वर्ग 1. वजा 4 * 8 आणि 8 * किती? 16. आता 1 चं चिन्ह धन आहे आणि 16 चं चिन्ह ऋण आहे, म्हणजे या ठिकाणी विरुद्ध चिन्ह आहेत, म्हणून वजाबाकी करा. 16 तून 1 केल्यानंतर वजाबाकी येणार 15, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे 16 ला वजा चिन्ह आहे. काय आली डिस्क्रिमिनेंटची व्हॅल्यू? -15. आलं का लक्षात तुमच्या? अरे हे उदाहरण समजलं का? हो सर. ओके. किती विद्यार्थी जॉईन आहेत? 28 मधील 11. आता दुसरं सांगा त्यातील. बोला, दुसरं समीकरण काय आहे? 5m² - m = 0. आता मला सांगा, m चा सहगुणक दिलाय म्हणजे 1 असणार, म्हणजे पहिलं पद 5m² दुसरं पद -1m आणि स्थिर पद दिलेलं नाही, कॉन्स्टंट टर्म इज नॉट गिवन. मग ती किती घ्यायची असते सांगितलं तुम्हाला मी? ज्यावेळेस एखादं पदच दिलेलं नसतं त्यावेळेस किती घ्यायचं? 0 घ्यायचं आणि उजवी बाजू 0. आपलं नेहमीचं वर्ग समीकरणाचं रूप आहे ax² + bx + c = 0. आता इथं x च्या जागेवर m ठेवायचं, म्हणजे या समीकरणाची तुलना आपण कोणाशी करणार आहे? am² + bm + c = 0 शी.
आता हित ए यम वर्ग चा सहगुणक, हित पांच यम वर्ग चा सहगुणक, म्हणजे ए ची किंमत किती आली सांगा, पांच। यम चा सहगुणक बी, यम चा सहगुणक वजा एक, म्हणजे बी ची किंमत काय आली, वजा एक। आणि सी स्थिर पद, इथं झिरो स्थिर पद, म्हणजे सी ची किंमत काय आली, किती, अरे तुम्ही बोलत नाही, माझा आवाज येत नाही का तुम्हाला, शून्य येतोय सर, मग तुम्ही गप का आहे सर्वजण। बर, आपल्याला डिस्क्रिमिनेंट म्हणजे डेल्टाची किंमत काढायची आहे। डेल्टा म्हणजे कोणती राशी सांगा, बी वर्ग वजा चार ए सी, बी चा वर्ग वजा चार ए सी, बरोबर। मग बी ची किंमत आपण वजा एक ठेवूया, त्याचा वर्ग करूया, वजा चार, ए ची किंमत पाच, आणि गुणिले सी ची किंमत शून्य, वजाचा वर्ग अधिक आणि एक चा वर्ग एक, पांचोक वीस आणि वीस गुणिले शून्य, शून्य आणि एकातून शून्य गेल्यानंतर वजा बाकी किती येणार आहे, एक। समजलं का सर्वांना हे, हो सर, ओके। आणि दुसरं व्हॉट्सअप सध्या सर्वांनी सोडवलं का, आज शेवटचा दिवस आहे, उद्या गट शिक्षणाधिकारी सर्व मुख्याध्यापकांचा आढावा मीटिंग घेणार आहेत आणि प्रत्येक शाळेतील प्रत्येक इयत्तेतील किती विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअप स्वाध्याय सोडवला हा आकडा त्यांच्याकडे असणार आहे, त्यामुळं आज काही करून 10 वाजेपर्यंत सगळ्यांनी या आठवड्याचा व्हॉट्सअप स्वाध्याय सोडवा, आणि ज्यांना सोडवाय जमणार नाही त्यांनी मला सांगा, मी सोडवतो, परंतु एकही विद्यार्थी व्हॉट्सअप स्वाध्याय सोडवण्यापासून वंचित राहू नये, ओके। आता तिसरं उदाहरण सांगा काय आहे त्यातलं, मुळात पाच एक्स वर्ग वजा एक्स वर्ग वर्गमुळात पाच बरोबर झिरो, वर्गमूळ चिन्हात पाच एक्स वर्ग पुढं वजा एक्स वर्ग एक्स वजा वर्गमुळात पाच बरोबर झिरो। हा, आता इथं एक्स चा सहगुण दिला म्हणजे एक आहे, आता मी प्रत्येक वेळेस लिहित नाही त्या समीकरणाची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर तुलना करून, आता डायरेक्ट तुम्ही सांगायचं ए ची किंमत किती असणार, एक्स वर्ग चा सहगुणक म्हणजे ए ची किंमत, वर्ग मुळात पाच, त्यानंतर मला सांगा बी ची किंमत किती असणार, एक्स चा सहगुणक किती आहे, वजा एक, वजा एक, वजा एक, आणि स्थिर म्हणजे स्थिर पद किती आहे, वजा वर्ग मुळात पाच, वजा वर्ग मुळात पाच, ओके। डेल्टा मीन्स बी स्क्वेअर मायनस फोर ए सी इज इक्वल टू बी स्क्वेअर मीन्स मायनस वन ब्रॅकेट स्क्वेअर मायनस फोर इंटू व्हॅल्यू ऑफ ए इज रूट फाईव्ह अँड व्हॅल्यू ऑफ सी इज मायनस इंटू रूट फाईव्ह मायनस स्क्वेअर प्लस वन स्क्वेअर वन मायनस मायनस प्लस। आता वर्ग मुळात पाच आणि वर्ग मुळात पाच चा गुणाकार पाच आणि पाच चौक किती रे, वीस, वीस आणि वीस आणि एक किती, एकवीस, एकवीस। समजलं का डिस्क्रिमिनेंटची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करायची, हो सर। आता मला असं नाव सांगा की ज्यांना स्क्रीन सर दिसत नाही, कोण आहे असं मला सांगा, स्क्रीन दिसत नाही असं, करिश्मा, करिश्मा तुला स्क्रीन दिसत नाही, तिन्ही पण उदाहरणामध्ये स्क्रीन नाही दिसली, तिन्ही उदाहरणामध्ये तीन उदाहरणं आपली कम्प्लीट झाली, हो सर, एक पण नाही दिसली मला। बर, प्रगती तुला दिसली का स्क्रीन, दुसऱ्या गणिताला दिसली नाही, बर, तिन्ही स्क्रीन दिसल्या, तिन्ही उदाहरणं सोडवताना असं कोण कोण आहे सांगा, विवेक तुला किती उदाहरणाला स्क्रीन दिसली,
तिनी पण दिसली सर. आता विवेकन तुमची गरज जवळच आहेत की रे, मग आता प्रॉब्लेम काय आहे सर? हा मला पहिले नाही दिसलं. तुला पहिली नाही दिसली, बर. अजून साहिल भोसले तुला दिसली का? साहिल भोसले नाही. संजय भोसले तुला दिसली का स्क्रीन? बर, ज्यांना स्क्रीन दिसली नाही त्यांनी काय करा, मी प्रत्येक लेक्चरचा व्हिडिओ तयार करतो, युट्यूबला टाकतोय पहा, आणि युट्यूबला अपलोड केल्यानंतर तो व्हिडिओ ग्रुपला टाकतोय. व्हिडिओला लाईक करायचं, सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करायचं, आणि पूर्ण व्हिडिओ पाहायचा, म्हणजे तुमच्या सगळ्या शंकांचं निरासन होईल. ओके. आता आपण प्रश्न क्रमांक 4 पाहूया. कोण वाचतंय प्रश्न क्रमांक 4? वन ऑफ द रूट ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन, म्हणजे एका वर्ग समीकरणाचं एक मूळ वजा 2 आहे. वर्ग समीकरण सांगा. 2x वर्ग अधिक kx वजा 2 बरोबर 0. बरोबर. मग या वर्ग समीकरणाचं एक रूट वजा 2, रूट म्हणजे एक्स ची किंमत. मग एक्स ची किंमत जर वजा 2 ठेवली, आता बघा 2x वर्ग म्हणजे 2 × (-2)² होणार, अधिक के आणि गुणिले एक्स, एक्स ची किंमत पुन्हा वजा 2, आणि शेवटी स्थिर पद वजा 2, उजवी बाजू 0. आता मला सांगा, वजा 2² अधिक 4 आणि 4 × 2 = 8, त्यानंतर वजा 2 न केला गुणल्यानंतर वजा 2k आणि पुन्हा वजा 2, उजवी बाजू 0. 8 − 2k + 2 = 0. आता वजा 2k तसंच ठेवूया आणि 8 आणि 2 ची वजाबाकी करूया. सांगा काय येईल. वजा 2k, आता 8 × 2 गेलं 6 आलं, उजवी बाजू 0. आता 6 तिकडे गेल्यावर काय होईल रे? -6, म्हणून के बरोबर काय येणार सांगा. आता वजा सहा आणि गुणिले वजा 2 तिकडे गेल्यावर भागिले वजा 2 होणार. वजाला वजा केलं आणि बेत्रिक 6. अशा पद्धतीनं के ची किंमत किती आलेली आहे? 3. समजलं काय हे चौथं उदाहरण? हो सर. ओके. हा बघा, आपला चौथा क्वेश्चन झाला. आता पाचवा क्वेश्चन वाचा. सगळ्यांना स्क्रीन दिसते ना रे? हो सर. टू रूट्स ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन आर गिवन. वर्ग समीकरणाची 2 मुळे दिलेली आहेत. फ्रेम द इक्वेशन, तर वर्ग समीकरण तयार करा.
बघा प्रश्न क्रमांक पाच. आता पहिलं रूट दहा आणि दुसरं रूट वजा दहा, पहिल्या रूटला अल्फा म्हणूया. अल्फाची किंमत किती? दहा घेतो. आणि दुसरं रूट बीटा, त्याची किंमत काय घेऊया? वजा दहा. आता वर्ग समीकरण तयार करताना पहिल्यांदा सम करायची. सम ऑफ रूट म्हणजे अल्फा प्लस बीटा. अल्फाची दहा अधिक बीटाची वजा दहा, मग अधिक वजाचा गुणाकार वजा असतो, मग मी डायरेक्ट वजा दहा लिहितो. आणि उजवी बाजू शून्य येणार बघा, म्हणजे अल्फा आणि बीटा या दोघांची बेरीज किती आली? शून्य आली. आता अल्फा आणि बीटाचा गुणाकार, अल्फाची किंमत दहा गुणिले बीटाची किंमत वजा दहा. दहाच चिन्ह इथं पॉझिटिव्ह आणि या दहाच निगेटिव्ह, धन ऋण चा गुणाकार ऋण आणि दही दही शंभर. आता वर्ग समीकरण तयार करण्यासाठी आपण कोणतं समीकरण वापरायचं रे, कि ज्यामध्ये अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाचा समावेश असतो, सांगा. एक्स वर्ग वजा, एक्स वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा कंसाबाहेर एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. आता याच्यामध्ये अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाच्या किमती भरूया. एक्स वर्ग वजा, आता अल्फा अधिक बीटा किती दिलेला आहे किंमत? शून्य आणि चल एक्स. आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत वजा शंभर, मग अधिक वजा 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 शंभर बरोबर शून्य. मग आता शून्य एक्स चा गुणाकार शून्य, ते पद नाही लिहिलं तरी चालतंय. मग स्थिर पद वजा शंभर, उजवी बाजू शून्य. म्हणजे दहा आणि वजा दहा अशी दोन मूळ असणारं वर्ग समीकरण काय आलं? एक्स वर्ग वजा शंभर बरोबर शून्य. समजलं का सर्वांना हे? हो सर. ओके, आता त्यातीलच दुसरं उदाहरण पहा. आता सगळी उदाहरणं सर सोडवायची म्हटली, खरं तर प्रॉब्लेम सेट तुम्ही म्हणाय पाहिजे होतं सर आम्ही सोडवतो, पुढचं प्रकरण चालू करा, कारण असा सिलेबस आपला संपणारच नाही दोन वर्षामध्ये सुद्धा. एक ना एक गणित जर तुम्हाला प्रॉब्लेम सेट प्रॅक्टिस सेट मधलं जर सोडवून दिलं तर, त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी तुम्ही करणं आता गरजेचं आहे. हा, आता दुसरं घेऊया. सांगा अल्फाची किंमत काय आहे? एक वजा मायनस थ्री रूट फाईव्ह, रूट फाईव्ह आणि एक अधिक तीन आणि बीटाची किंमत वन प्लस थ्री इंटू रूट फाईव्ह वर्गमूळ. आता पहिल्यांदा अल्फा आणि बीटाची सम घेऊया. अल्फाची किंमत एक वजा तीन वर्गमूळात पाच अधिक बीटाची किंमत एक अधिक तीन वर्गमूळात पाच. आता एक अधिक एक दोन, मग वजा तीन वर्ग मुळात पाच ला हे अधिक वर्ग मुळात पाच कॅन्सल झालं, म्हणजे अल्फा आणि बीटा या दोन मुळांची बेरीज किती आली? दोन. आता आपण अल्फा आणि बीटांचा गुणाकार करूया. पहिल्या कंसामध्ये अल्फाची किंमत एक वजा तीन वर्ग मुळात पाच आणि दुसऱ्या कंसामध्ये एक अधिक तीन वर्गमुळात पाच. आता दोन्ही कंसातील पहिलं पद समान आहे, दुसरंही पद समान आहे, म्हणजे ए वजा बी ए अधिक बी बरोबर ए वर्ग वजा बी वर्ग हे सूत्र वापरू शकतो का रे आपण? ए वजा बी ए अधिक बी या दोघांचा गुणाकार ए वर्ग वजा बी वर्ग इतका असतो, म्हणजेच ए चा वर्ग म्हणजे एक चा वर्ग वजा बी चा वर्ग म्हणजे तीन वर्ग मुळात पाच कंसाचा वर्ग. एक चा वर्ग एक
वजा वर्ग मुळात पाच चा वर्ग पाच आणि तीन चा वर्ग नऊ आणि नवा पाचा किती येणार मग पंचेचाळीस. आता एक च चिन्ह धनन पंचेचाळीस च ऋण वजा बाकी करूया. पंचेचाळीस मधून एक गेलं चव्वेचाळीस आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजा चिन्ह. अशा पद्धतीनं अल्फा आणि बीटा या दोन रूटचा गुणाकार वजा चव्वेचाळीस आला. मग आपलं सूत्र काय मग अशी निश्चिगंधाने सांगितलं होतं पहा, एक्स वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा कंसाबाहेर एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. याच्यामध्ये आपण किमती भरूया. एक्स वर्ग वजा आणि अल्फा अधिक बीटाची किंमत दोन एक दोन आहे, त्याच्या पुढे चल एक्स आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत वजा चव्वेचाळीस आणि उजवी बाजू शून्य. काय उत्तर आलं? एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा चव्वेचाळीस बरोबर शून्य. बरोबर झिरो. हा करिश्मा, आता स्क्रीन दिसते का तुला? करिश्मा प्रगती तुला दिसते का स्क्रीन? प्रगती हो. ओके करिश्मा जॉईन नाही करे बघा पण खालच्या पट्टी मध्ये आहे का जॉईन? पण मला स्क्रीन दिसत नाही मोबाईल. अरे काहीतरी प्रॉब्लेम किंवा सेटिंग मध्ये तुमचं काहीतरी झालं असेल. नाही सर तुमची दिसत नाही, बाकीचे सरांची दिसते. मग आता माझी स्क्रीन बाकीच्या सर्व मुलांना दिसती, माझा जर प्रॉब्लेम काय असेल तर बाकीच्याही मुलांना दिसली नसती. बर आता प्रश्न तिसरा. वर्ग समीकरणाची मूळ शून्य आणि सात आहेत म्हणजे अल्फा बरोबर शून्य आणि बीटा बरोबर सात. पण मला वाटतंय बाकीच्या शिक्षकांना स्क्रीनची गरजच लागत नसेल. का कोणते शिक्षक लिहतात स्क्रीनवर काय हाताने? हो सर मॅडम लिहितात. मॅडम लिहितात होय. तुम्हाला सांगतो सकाळी नेटवर्क चांगलं असतं. आता माझा नवीवर सकाळी तसा असतो अगदी स्पष्ट सगळ्यांना स्क्रीन दिसतात. संध्याकाळी नेटवर्क कमी असतं त्याचा मला इलाज नाही, कारण सकाळी मला 10 तास कोणच देत नाही, सगळं तास हे ऍडजस्ट झालेलं आहे. सकाळच्या नेटवर्कला काहीच प्रॉब्लेम कोणालाच येत नाही, त्यामुळं कुठल्या तरी तासाला तुम्हाला प्रॉब्लेम येणारच आहे. हा आता सम ऑफ रूट सांगा काय येणार, अल्फा प्लस बीटा काय येणार? अल्फाची झिरो प्लस बीटाची सात, किती आली बेरीज? सात. आणि अल्फा आणि बीटाचा गुणाकार सांगा, शून्य गुणिले सात किती गुणाकार? शून्य. अगदी बरोबर शून्य. हा आता ते वर्ग समीकरण सांगा की ज्यामध्ये अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाचा समावेश असणारं वर्ग समीकरण सांगा. एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा कंसाबाहेर एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर झिरो. अगदी बरोबर. आणि मग यामध्ये किमती भरूया. एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटाची किंमत सात भरू व्हेरिएबल एक्स आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत शून्य भरूया उजवी बाजू शून्य. आता शून्य नाही दिलं तरी चालतंय, म्हणजे एक्स वर्ग वजा सात एक्स बरोबर शून्य इज द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. हे काय आहे तर विचारलेलं वर्ग समीकरण आहे. क्वेश्चन नंबर फाईव्ह इज कम्प्लीटेड. आपला प्रश्न क्रमांक पाच पूर्ण झाला. आता मी सहावा प्रश्न शेअर करतो. ओके डिटरमाइन नेचर ऑफ रूट्स फॉर इच ऑफ द क्वाड्रेटिक इक्वेशन. खालील प्रत्येक वर्ग समीकरणाकरिता मूळाचे स्वरूप ठरवा.
आता इथं सुद्धा आपल्याला डिस्क्रिमिनेंट काढावं लागल. जर डिस्क्रिमिनेंट झिरो पेक्षा मोठा असेल तर रूट्स आर रियल अँड अनइक्वल. जर डेल्टाची किंमत झिरो असेल तर रूट्स आर रियल अँड इक्वल. आणि डेल्टाची किंमत झिरो पेक्षा लहान असेल तर रूट्स आर नॉट रियल नंबर. हे तुम्हाला झालेलं आहे. मग बघा क्वेश्चन नंबर 6, त्यातील पहिलं इक्वेशन लिहितो मी, 3x² - 5x + 7 = 0. आता मला सांगा ए ची किंमत किती येणार? 3. बोला. अगदी बरोबर, 3. त्यानंतर बी ची किंमत किती येणार? वजा पाच. आणि सी ची किंमत काय येणार? 7. आता आपल्याला काढायची किंमत कोणाची आहे? डेल्टा. डेल्टा म्हणजे कोणती राशी? b² - 4ac. बी ची किंमत -5 म्हणजे b² - 5² - 4 ए ची किंमत 3 आणि सी ची किंमत किती आहे वर पहा? 7. ऋणचा वर्ग धन आणि 5 चा वर्ग 25. 4 3 12 आणि 12 7 आणि मग एकाच धन आणि एकाच ऋण वजा बाकी करा 84 मधून. 84 मधून 25 वजा करायचा का? -59. हा सांगा, 84 मधून 25 वजा केल्या वजा बाकी किती? -59. हा 59 येते वजा बाकी आणि मोठ्या संख्येचे 9 वजा द्यायचं. मग डेल्टाची किंमत ऋण आहे म्हणजे 0 पेक्षा लहान आहे. आणि मग मला सांगा डेल्टाची किंमत जर 0 पेक्षा लहान असेल तर रूट्स काय म्हणायचं रे? अरे ऋण किंमत असल्यावर रूट्स आर रियल नंबर. अरे नॉट रियल. काय तुम्हाला मला काय समजून कसं शिकवायचं? मी किती वेळा सांगितलं डेल्टाची किंमत जर 0 पेक्षा मोठी असेल रूट्स आर रियल अँड अनइक्वल. डेल्टाची किंमत 0 असेल रूट्स आर रियल अँड इक्वल. आणि डेल्टाची किंमत जर निगेटिव्ह असेल 0 पेक्षा लहान असेल रूट्स आर नॉट रियल. तरी सुद्धा तुम्ही वारंवार तीच चूक करताय. किती उदाहरणं यापूर्वी आपली झालेली आहेत? काय तुम्ही घरी अभ्यासच काय करत नाही याचा अर्थ? आता राहिलेली तुम्ही सोडवा. किती राहिली? या टाइपची किती राहिली उदाहरणं? हा ती 2 सोडवा, बस करूया. मला एक काम असल्यामुळे मी लवकर आज बंद करतो.